पुणे जिल्हा महानुभाव परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन महोत्सव तळेगाव ढमढेरे येथील गीताई विष्णू मंगल कार्यालयामध्ये हजारो साधक अनुयायी आणि महंतांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या अवतरण दिन महोत्सव शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील गीताई विष्णू मंगल कार्यालयामध्ये हजारो साधक अनुयायी आणि महंतांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. आपली भारतभूमी ही देवदेवतांची ऋषी संत महंत यांच्या कार्यानं पुनीत झालेली आहे. हजारो वर्षांचं ज्ञान आज भारतभर घेऊन जाण्याचं काम अखिल भारतीय महानुभावाचे आचार्य करतायत. पुणे जिल्हा महानुभाव परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन महोत्सव तळेगाव ढमढेरे येथील श्रीकृष्ण मंदिर माळवाडी तळेगाव ढमढेरे यांच्या नियोजनाखाली संपन्न झालाय. यावेळी हजारो महंत उभ्या महाराष्ट्र राज्यामधनं या ठिकाणी उपस्थित होते. आचार्य परमपूज्य बाभुळकर बाबा फलटण यांचं प्रवचन यावेळी संपन्न झालंय. हे प्रवचन ऐकण्यासाठी सर्व साधक बंधू मंत्रमुग्ध झालेले पाहायला मिळालेत. हजारो वर्षांची ज्ञानसंपदा आज काळाच्या ओघामध्ये पाठीमागे पडतीये, त्यामुळे मनुष्य अनेक मोहाच्या गोष्टींमध्ये अडकून कर्मकांड करू पाहतोय. त्याला अध्यात्माच्या मार्गावरती आणून श्रीकृष्ण भगवानाचे चरण आणून सत्कर्म करण्यासाठी प्रवृत्त करून ज्ञानमार्गावरती आणण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. अनेक व्याधींमुळं त्रस्त झालेल्या मानवाला परमात्माची जोड लावून जीवन सुखकर करण्याचं काम या माध्यमामधनं केलं जात आहे. यावेळी प्रवचनरूपी सेवा ऐकण्यासाठी अनुभवण्यासाठी याची देही याची डोळा हा सोहळा पाहण्यासाठी पुणे जिल्ह्यामधील अनेक संत महंत तपस्विनी अनुयायी यांच्यासह मंगलदास बांदल सभापती बांधकाम समिती जिल्हा परिषद पुणे पोपटराव भुजबळ माजी सरपंच तळेगाव ढमढेरे सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब लांडे पाटील आदी मान्यवर इथे उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे संयोजक परमपूज्य दत्तराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीकृष्ण मंदिर माळवाडी तळेगाव ढमढेरे यांनी केलंय. शेवटी गोड महाप्रसादानं हजारो अनुयायींच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. मी महंत बायराज जामोदेकर या महानुभाव पंथामध्ये लहानपणापासून पंथसेवा धर्मप्रसार भगवान श्री चक्र स्वामींनी सांगितलेला जो प्रसार जे तत्वज्ञान ते करत आहे. साधारण महानुभाव पंथ म्हणजे नेमकं काय? महानुभाव पंथ म्हणजे चक्रस्वामींनी चक्रस्वामी प्रवर्तक आहेत त्याचे, आणि त्या महानुभाव पंथामध्ये भगवान श्री चक्र प्रभूंनी जीव देवता प्रपंच आणि परमेश्वर या चतुर्वी चार विषयांचं जे प्रतिपादन केलेलं आहे, आणि ते प्रतिपादन आम्ही सर्व साधक सर्व संत महंत संपूर्ण समाजाला त्या ज्ञानाचा प्रसार करत असतो, आणि त्यासाठी हा चक्रधर जयंतीचा जो उत्सव आहे तो प्रतिवर्षाप्रमाणे साजरा होत असतो. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे अध्यक्ष विद्यमान अध्यक्ष महंत गोपीराज बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आज या महानुभाव पंथाचं प्रसार कार्य प्रचार कार्य चालू आहे. आज जी समाजामध्ये जी विषमता वाढलेली आहे, जी हिंसा वाढलेली आहे, जे बलात्कार वाढलेले आहेत, ज्या ज्या सर्व अनिष्ट गोष्टी वाढल्या आहेत, आणि त्या कुठंतरी थांबाव्यात, त्याला कुठंतरी आळा बळावा आळा बसावा, आणि म्हणून महानुभाव पंथाचं जे काही तत्त्वज्ञान आहे, चक्रस्वामींनी जी काही स्त्रियांना समानतेचा हे दिलेलं आहे, समानता घालून दिलेली आहे, त्याचप्रमाणे भगवान श्री चक्र प्रभूंनी जे भक्तगण आहेत त्यांचे, ते संपूर्ण भारत देशात विदेशात त्यांचं कार्य चालू आहे, ते कार्य अव्याहतपणे चालू आहे. मी महंत दिवाकर बाबा अंकुळनेरकर जातेगाव या संस्थेमध्ये काम करत आहे. आज रोजी या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू जन्मोत्सवाचं जे आयोजन केलेलं आहे ते आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय महंत श्री दत्तराज बाबाजी शिन्नरकर माळवाडी बाबा या परिषदेच्या शिरूर तालुका महानुभाव परिषदेच्या अध्यक्षपदी काम करत आहेत. एक वर्षापूर्वी बाबांनी असा संकल्प केला की आपण सर्वजण मिळून या पंचक्रोशीतील सर्व सद्भक्त मंडळींना सोबत घेऊन सर्व साधू संतांना सोबत घेऊन या गीता विष्णू मंगल कार्यालयामध्ये खूप मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करून सर्वांना समाज प्रबोधनात्मक विचार या ठिकाणी मांडण्याची संधी प्राप्त करून देऊ. या कार्यालयाचे मालक सन्माननीय सद्भक्त श्री पोपटरावजी भुजबळ यांनी ही जागा उपलब्ध करून दिली, आणि या पंचक्रोशीतील हजारो सद्भक्त मंडळींनी हजारो प्रकारचं दातृत्व हजारो प्रकारचं दान या ठिकाणी दिलं, आणि म्हणून या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आम्ही करू शकतो.
शकलो, आपण सर्वजण या कार्यालयामध्ये एकत्रित होऊन सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी स्वामींनी सांगितलेला जो संदेश आहे तो संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व मंडळी संत मंडळी करत आहोत. या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महानुभाव पंथाची मंडळी आहेत आणि अनेकही वर्गातील अनेकही समाजातील घटक या समाजाशी या धर्माशी जोडल्या जावेत, देवाशी जोडल्या जावेत, धर्माशी जोडल्या जावेत म्हणून आम्ही अतिशय प्रयत्नशील आहोत. बाबांचं कार्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज या कार्यक्रमाच्या रूपाने संपन्न होत आहे. बाबांवरती असणारं समाजाचं प्रेम, बाबांवरती असणारं समाजाची श्रद्धा, भक्ती या सर्वांच्या कर्तृत्वातून, बाबांच्या कर्तृत्वातून, बाबांच्या नेतृत्वातून, बाबांच्या वक्तृत्वातून या ठिकाणी हे सगळं काही दिसत आहे. बाबांना मी पुणे जिल्हा महानुभाव परिषदेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. दंड बाबुळगावकर शास्त्री महानुभाव संप्रदायाचा एक साधक आहे. महानुभाव संप्रदाय हा श्री चक्रधर स्वामींनी पुनर्स्थापित केलेला हा सनातन आहे संप्रदाय. पण महानुभाव हे नाव 1156 स्वामींनी महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये पहिल्यांदा बोलायला सुरुवात केली. आज शस्त्राला सगळे घाबरलेले आहेत. स्वामींनी शस्त्र बोथट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माणसातलं जो माणूस हरवला त्या माणसाला पुन्हा मूळ जागेवर आणण्याचा स्वामींनी प्रयत्न केला. की आज आपल्याकडे सगळे आपण आज बघतो आहे पण आपण कुठल्या तरी दहशतीमध्ये आहोत, कुठल्या तरी भयामध्ये आपण आहोत आणि म्हणून आपल्याला पाहता येत नाही. दुर्बीणच्या मदतीने लांब पाहता येतं पण कसं पाहताय पाहायचं हे आपल्याला पाहता येत नाही. जसं की शिवाजी महाराजांनी त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेकडे बघितलं आणि बाईमध्ये आई बघितली. आज सगळं चांगलं आहे, लोक शिकलेले आहेत, सगळी प्रगती आहे परंतु मुलीमध्ये आई पाहण्याची दृष्टी आपल्याला मिळालेली नाही आहे. म्हणून ठिकठिकाणी निर्भया प्रकरण असो की कोपर्डी प्रकरण असो हे सगळं घडताना आपण सगळं बघतो आहे. मग सगळं कमवल्यानंतर काय गमवलं हे आपल्या लक्षात येतं. तर स्वामींनी ते एक नजर दिलेली आहे. स्त्रियांनाही स्वामींनी काही असं मार्गदर्शन केलेलं आहे की बाई स्त्री लज्जारूप धर्म स्त्रीशी रक्षण असं स्वामींनी म्हटलं आहे. की लाज म्हणजे कमजोरी असा आपला भाव असतो, नाही ते तुमचं संरक्षण कवच आहे. तुम्ही लाजता आणि तुम्ही स्वतःला वाचवता हा महत्त्वाचा सल्ला स्वामींनी दिलेला आहे. भूतदयेच्या दृष्टिकोनातून आणि मराठी भाषेच्या दृष्टिकोनातून 1156 स्वामींनी मराठीमध्ये सूत्र सांगायला सुरुवात केली, चरित्र सांगायला सुरुवात केली कृष्णाचं. 1156 घटना त्यानंतर 56 वर्षानंतर ज्ञानेश्वरीचं लिखाण झालं. वारकरी संप्रदायाने खूप मोठं कार्य केलेलं आहे. मराठी साहित्याचं दालन त्यांनी मोठं करण्याचा प्रयत्न केला. परंतु चक्रधर स्वामींच्या या संप्रदायामध्ये गद्याची जी उणीव होती मराठी सारस्वतामध्ये तर ती उणीव दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गद्य साहित्य आहे, पद्य आहे, व्याकरण आहे. प्राचीन मराठी व्याकरण पहिलं महानुभावांचं आहे. शब्दकोश आहे, टीपग्रंथ म्हणून शब्दकोश आहे. आणि स्वामींनी जातीव्यवस्था पूर्ण नाकारलेली आहे. वर्णव्यवस्थेमध्ये जे माणसाचे तुकडे झालेले होते हे नाकारले. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो की 3 मातंग स्वामींच्या भेटीला येतात आणि स्वामींना भेटायचं म्हणून ते एका बाईला विनंती करतात औसा नावाच्या आणि बाकीचे दोघं कळसाला नमस्कार करून निघून गेलेले असतात. स्वामी म्हणतो एक म्हणतो की मला भेटल्याशिवाय जमणार नाही, मला दर्शन घ्यायचं आहे आणि तो निरोप द्या म्हणतो आई. आणि ज्यावेळेस ती मध्ये जाते स्वामींना सांगितले की हट्ट धरून बसला आहे मातंग, त्याला भेटायचं आहे. तिच्याजवळ अगोदर लाडू दिलेला होता त्या बाईनी. स्वामींनी लाडू पाठवला, पाठवणी दिली तू जा. तो म्हटला मी जात नाही, मला लाडू नको आहे पण प्रसाद म्हणून स्वीकारतो. ज्यावेळेस स्वामी आले आणि स्वामींना त्यांनी तो लाडू समर्पित केला, तोच लाडू स्वामींच्या पायावर ठेवला. म्हणजे त्या काळातला आदिवासी समाज, निरक्षर समाज किती अनासक्त योगामध्ये जगत होता. तो खाण्यासाठी नाही त्या ठिकाणी आला. तर स्वामींनी तो लाडू घेतला हातामध्ये आणि तो नमस्कार करून निघून गेला. तर स्वामींच्याजवळ जे ब्राह्मण होते सगळे विद्वान ब्राह्मण होते, स्वामींनी त्यांना बोलवलं. स्वामीचे भोवताली होते आणि स्वामी म्हणाले प्रसाद वादी हो, हा प्रसाद घ्याल, प्रसाद आहे म्हणे, हा प्रसाद घेता तुम्ही. आणि सगळ्यांनी तो प्रसाद घेतला की मातंगाच्या हाताचा स्पर्श झालेला लाडू स्वामींनी त्यांना दिला आणि त्यांच्यातलं ब्राह्मण्य जे आहे ते काढून टाकलं. 2 गोष्टीने माणूस बिघडतो, एक विकार आणि विकल्पामुळे. विकारामुळे मी मगाशी सांगितले त्या घटना घडत असतात वासनांधमांसाकडून आणि विकल्पामुळे ऊच नीचतेची भावना माणसामध्ये निर्माण होती आणि माणसाचा अपमान करण्याची प्रवृत्ती माणसामध्ये जन्माला येते. तर ते लाडू म्हणजे खा फार मोठा नाही आहे, प्रसाद छोटासाच आहे पण त्या प्रसादाच्या कारणे त्यांच्यातलं ब्राह्मण्य स्वामींनी झाडून टाकलेलं आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून एकूण लीलाचरित्र हा ग्रंथच असा आहे
याच्यामध्ये समग्र साहित्य आहे, मानवी जीवनाच्या सगळ्या समस्यांची उकल त्याच्यामध्ये केलेली आहे स्वामींनी. आणि अगदी अनासक्त राहून स्वामींनी 8 वर्ष परिभ्रमण या महाराष्ट्रामध्ये केलं आणि एक संप्रदाय निर्माण केला आणि महाराष्ट्राला अत्यंत महत्त्वाची अशी देणगी दिलेली आहे. प्रथम स्वामींनी श्रीकृष्णचरित्र सांगितलं मराठीमध्ये. श्रीकृष्णचरित्र पहिलं स्वामींनी सांगितलं, नामदेवरायांनी नंतर आणलं ते. ज्ञानेश्वर महाराजांनी गीतेवर भाष्य लिहिलं ज्ञानेश्वरीचं हे नंतर. पण पहिला कृष्ण स्वामींनी उभा केला तो यासाठी उभा केला की मुलांमध्ये असलेली, माणसामध्ये असलेली जी कमजोरी आहे, जो भित्रेपणा आहे, जो दुबळेपणा आहे. शिकलेल्या माणसाने आत्महत्या का करावी, वकिलाने आत्महत्या का करावी, एखादा मुख्यमंत्री आत्महत्या का करतो, हे सगळे माणसं इतके म्हणजे शिक्षण कुठेतरी यांना थांबू शकत नाही आहे, ते आवर घालू शकत नाही आहे. आणि म्हणून यांच्यामध्ये जी इच्छा शक्तीमध्ये जे चुंबकत्व असते कुठेतरी गायब झालेलं आहे. आणि म्हणून काहीच नसताना एकेकाळचा माणूस अगदी आनंदामध्ये होता. सगळं असून झालंय काय माणसाला, हा प्रश्न आहे. सगळं असून झालंय का? अशिक्षित तसा, सुशिक्षित तसाच, आत्मविश्वास गमावून बसलेल्या माणसाला स्वामींनी आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण केलेला आहे. आत्मविश्वास निर्माण केला की घाबरायचं नाही आहे आणि तुम्ही तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करा आणि स्वतः तुमची उमेद तुम्ही जागवा. कोणाचा आडोसा घेण्याची गरज नाही आहे. ती सुप्त भावना, ती गुण तुमच्यामध्येच आहे, ते बाहेरून आणण्याची गरज नाही आहे. आणि आज तेच झालेलं आहे. हातात झालेली मुलं, नापास झाला आत्महत्या, अमोक झाला आत्महत्या, ही भयंकर ही घटना अत्यंत दुर्दैवी घटना होती. असं नव्हतं ना पहिले इतिहासामध्ये माणसं जगायचे किती कष्टानं जगायचे. शिवाजी महाराजांचं जीवन आपण बघतोय, किती त्रासाचं किती कष्टाचं जीवन होतं. तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये दारिद्र्य भरपूर होतं पण खुशी खूप होती. आज आमच्याकडे सगळं घरामध्ये आहे, आम्हाला खूप दूरचं पाहता येतं, सगळं पाहता येतं. पण जे पाहता यायला पाहिजे ते आम्हाला पाहता आलेलं नाही आहे. आणि म्हणून चक्रधर स्वामींचा आज जन्मोत्सव आहे. त्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आम्ही अवघ्या महाराष्ट्राला हे सांगू इच्छितो की मराठीला ज्या श्री चक्रधर स्वामींनी सुरुवात केली, मानाच्या सिंहासनावर बसवलेलं आहे. 1000 वर्षाचं मराठीचं वया ही गोष्ट खरी आहे, पण तिला बोलकं केलं स्वामींनी, तिला स्वामींनी आकार दिलेला आहे. त्या स्वामींची आठवण ठेवावी आणि त्यांच्या अशा विश्वकल्याणकारी सूत्राचं, एकात्री सूत्राची आठवण करावी, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. सुनील पिंगळे, C24 तास, तळेगाव ढमढेरे. सबस्क्राईब करा आमच्या YouTube चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.